वा आपलं इनको इनके शाळा सुरू झाली रे. हा. सगळं नवीन नवीन आता घेतलं असताना मजा. चप्पल घेतली नवीन, रेनकोट घेतली, वय पुस्तक घेतली. वा. वय पुस्तकांचा वास इतको बरं वास आहे माझ्या पुस्तकांचं वासच घेत राहू मला अभ्यास सुद्धा कर. आणि तुका शाळेचा काय जर व्हाया असला माझ्याकडसून तर सांग. काय खेळाचा बिळाचा सांग ना. शाळेचा काय व्हाया दप्तर दप्तर आम्ही इनक्याक घेऊया आमच्याकडसून नवीन मी घेऊन देतो. हा हे आमचो इनको ह्या वर्षापासून हॉस्टेलात जाता. जरा मस्ती करता तर जरा शिस्त लागावे म्हणून हॉस्टेलात. गुड हा बाबा शुभेच्छा. थँक्यू भाई थँक्यू. अरे तुका शुभेच्छा नो. तू हॉस्टेलातलो रेक्टर मास्तर हा ना. त्याका जरा माझ्याकडून शुभेच्छा दे. तुझ्या अर्को मला आता तन्नू अशी पोर जाता त्याका बाबा शुभेच्छा दे माझ्याकडसून. आणि हॉस्टेलला बाबा आग बीग घालून येऊ नको. हा सावकाश व्यवस्थित राहा, अभ्यास कर. आणि दप्तर आता इनक्याक घेऊया आमच्याकडसून. हा तर बाजारात जाऊन इनक्यासाठी खूप सारी दप्तर बघितली. त्याच्यात ह्या एक चांगला होता. खूप सारे चैनी कप्पे होते. ह्याच इनक्याक आवडताला म्हणून ह्याच फिक्स केला. दप्तर इल्ला इनक्याचा तर एका चैनी खूप होते बाबा म्हणून तुका ह्या आवडला. कळला आवडला मग अभ्यास करतोय मग वगैरे लावून दाखव. बरोबर बसला मरे. चल व्यवस्थित अभ्यास कर हा. आणि नंबर काढ. नाहीतर आपलं हडेसून तडे ह्या करशीत.